हमारे प्रमुख मेहमान हैं वो सामने जो क्लिप है जो स्क्रीन है वहाँ पर संदेश थोड़े समय पूरी जोश में परिमंडळ 6च्या वतीने स्वागत केलं जाते ते त्यांनी स्वीकारावं। सुरुवातीला मी विनंती करतो आमचे आमदार अबू आझमी यांना की त्यांनी आमच्या वतीने जे स्वागत केलं जाते ते स्वीकारावं। आमदार अबू आझमी यांना अप्पर पोलीस आयुक्त मध्य प्रदेश डॉक्टर महेश पाटील यांना विनंती की अबू आझमी साहेबांचं स्वागत करावं। आमदार तुकाराम काते यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत केलं जातंय। मी डॉक्टर महेश पाटील सरांना विनंती करतो काते साहेबांचं स्वागत आपल्या हस्ते करावं। परिमंडळ 6च्या वतीने स्वागत केलं जातंय। नशामुक्त गोवंडी अभियान हे केवळ पोलिसांचं अभियान नाही, हे समाजाचं अभियान आहे। समाजाच्या वतीने हे स्वागत आहे आणि समाजाचे सगळे प्रतिनिधी आम्हा पोलीस डिपार्टमेंटचं हौसला वाढवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आलेले आहेत। आम्हाला मनापासून आनंद होतोय। डॉक्टर भदंत राहुल बोधी हे सुद्धा मंचावर उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत केलं जातंय। आमदार सना मलिक यांचं